सह्याद्रीच्या रांगांमध्ये जुळ्या डोंगरांच्या किल्ल्यांच्या अनेक जोड्या आहेत. जुळे असले तरी प्रत्येक किल्ला स्वतःचं वेगळेपण दाखवून देतो. आज अशाच जुळ्या किल्ल्यांवर जाऊया. सातमाळा रांगांमधले रवळ्या आणि जवळ्या. कुठं दाखव बरं. हा ही बारी दिसते ना, बाकी वडाळे गावात मुक्काम केला होता. गावातल्या काकांनाच किल्ल्याकडे जाणारी नेमकी वाट विचारून निघालो. एकाच पठारावर 2 टोकांना हे किल्ले आहेत आणि या पठारावर यायला सुद्धा बरंच चालून उंचावर यायला लागतं. जवळ्या चढायला सुरुवात केली तेव्हाच जाणवलं आज पाऊस गाठणार आपल्याला. वडाळे सोडून तासभर झालाय. समोर जावळ्या किल्ला दिसतोय आणि खिंडीतून किल्ल्यावर जायची वाट आहे. धोडप किल्ला मागच्या बाजूने उतरून काल वडाळा गावामध्ये मुक्काम होता. आता जवळ्याच्या खिंडीमध्ये आलोय आणि खिंडीतून पाठीमागे रवळ्या किल्ला, मार्कंड्या आणि त्याच्या पाठीमागे सप्तशृंगी गड दिसतोय. या दोन्ही किल्ल्यांच्या पायऱ्या इंग्रजांनी उद्ध्वस्त केल्या, त्यामुळे चढण बऱ्यापैकी अवघड वाटते. त्यातून ही खिंडीतली वाट. जवळ्याचा भरीव त्रिकोणी आकार नजरेत भरला. खिंड चढून वरती आलोय आणि समोर जावळ्या किल्ला दिसतोय. जवळ्या किल्ला चढायला सुरुवात केली आणि कातळाच्या मागच्या बाजूला गुहा आणि वरती जायचा रस्ता आहे. किल्ल्यावर पोहोचायच्या आधीच पावसाची रिपरिप सुरू झाली. इथला पाऊस सुयांसारखा टोचत होता. इथे एकूण 4 मोठे खांब आहेत आणि एकंदर गुहा अर्धवट अवस्थेत सोडलेली दिसते. जवळ्यावर खूप काही बघण्यासारखं नाहीये. ज्या गुहा किंवा लेणी आहेत त्याही अर्धवट आहेत आणि बांधकामावरून त्या बऱ्याच जुन्या काळातल्या असाव्यात असं वाटतं. हा, याचा दरवाजा मात्र इतर किल्ल्यांच्या तुलनेत खूपच वेगळा आहे. पायऱ्या नाहीतच, त्यामुळे नीट अंदाज घेऊनच प्रत्येक चढ चढावा लागतो. दरवाजाच्या बाजूला फारसी भाषेतला शिलालेख आहे आणि विशेष म्हणजे हा दरवाजा कातळातून खोदून काढलाय. खानदेश, नाशिक त्या काळच्या व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी हे किल्ले महत्वाचे होते, कारण दोन्ही 2 टोकांवर, त्यामुळे संपूर्ण मार्गावर लक्ष ठेवणं सहज शक्य होतं. जुन्या दस्तऐवजांमध्ये या किल्ल्यांचा उल्लेख रोला जोला असा केलेला आढळतो. गडाच्या माथ्यावरती रान माजलंय आणि जास्त कोणी येत नसल्यामुळे वाट पण मळलेली नाहीये. हा ट्रेक दमछाक करणारा आहे. चढ कठीण असल्यामुळे फारसं कोणी येत नसावं, त्यामुळेच वाटा मळलेल्या नाहीत. किल्ल्याच्या माथ्यावरती 3 पाण्याची टाकी आणि पडकी तटबंदी शिल्लक. जुळे किल्ले असले तरी दोघांमध्ये अंतर बरंच आहे, त्यामुळे पठारावर मुक्काम करायचं ठरवलं. पाऊस वारा त्यामुळे वातावरण अचानक बदललं होतं. या भागात थोडा जरी पाऊस झाला तरी लगेच गारवा जाणवायला लागतो.
त्या रात्री एवढा पाऊस पडला की टेंटमध्ये पाणी यायला लागलं. आज पाऊस उघडलाय. रवळ्या आणि जवळ्याच्या पठारावर एक वस्ती आहे आणि फार पूर्वीपासून दुधापासून खवा बनवण्याचा त्यांचा व्यवसाय आहे. बघूया. आता जाईल 8 तास मला होईल. होईल का? किती लिटर दूध टाकलं? हा 4 लिटर जे टाकला तर 1 किलो खावा पडतो. एक दिवस आड करी आता उद्यात ना त्या तरी आता त्या तुझा काय ना जावा आता बची घे बची मी सुद्धा प्रयत्न केला, फारसं जमलं नाही. हे वेगळं सांगायला नको. गाव कुठचं? मुळात अच्छा. आणि कधीपासून आहे तिथे? किती वर्ष झाली? 7-8 वर्ष खवा बनवता? बरं. किती म्हशी आहेत? आहेत ते लहान मोठं 7-8. ते गार व्हायला लावता का असं? ताजा ताजा खवा घेतला आणि रवळ्याकडे निघालो. रवळ्या आणि जवळ्या किल्ल्याच्या मध्ये पठारावरती पाण्याचा झरा आहे. पाणी भरून रवळ्याकडे निघालो. रवळ्या जवळ्यामध्ये रवळ्या चढायला जास्त कठीण वाटला. नशिबाने पाऊस नव्हता, त्यामुळे निसरड झालं नव्हतं. या निमुळत्या कपारीमधून वाट गडावरती चढते. वाट निमुळती आहे तर बॅग इथेच ठेवून वरती चढतो. रवळ्या किल्ल्याच्या माथ्यावर जाण्यासाठी एक 10-12 फुटाचा पॅच आहे. तो पार केला की माथ्यावर. आता हा कातळ चढायला सोपा व्हावा म्हणून दोर टाकून ठेवलेत. त्यामुळे बरेचसे ट्रेकर्स इकडे येऊ लागलेत. अलीवर्दी खानाने जे 13-14 किल्ले जिंकून मुघल साम्राज्यात नेले, त्यात हे किल्ले सुद्धा होते. 2 पाण्याची टाके लागले. 1670 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना मराठेशाहीत आणलं. 1671 मध्ये मुघलांनी वेढा घालण्याचा प्रयत्न केला, पण तो अयशस्वी ठरला. मग हे किल्ले महाबत खानाने जिंकले. त्यानंतर ते बराच काळ पेशवाईमध्ये होते आणि शेवटी इंग्रजांनी ताब्यात घेतले. या भागातल्या किल्ल्यांचा बराचसा इतिहास हा सारखा आहे. गडावर कारवीचं रान माजलं होतं. वाटही त्यात हरवून गेली होती. किल्ला उद्ध्वस्त केला हे जाणवतं. ते आधी तो कसा बरं असेल? मला पडणारा नेहमीचा प्रश्न. पावसाळी ढगांचा ट्रॅव्हल बघणं, तोही किल्ल्यावरून, हा खूपच भारी अनुभव. कुठून तरी दूरवरून हे ढग येतात आणि सगळा भाग व्यापून टाकतात. रवळ्या जवळ्या आणि सर्वदूर पसरलेली ही सातमाळ्याची रांग मार्कंडे आणि सप्तशृंगी खुणावत होते. मी हा रेंज ट्रेक सुरू केला आणि एक एक किल्ला बघून भारावून गेलो. या भागातले किल्ले वेगळे आहेत.
त्यांची बांधणी भव्यता थक्क करणारी आहे. आणि इथला निसर्ग, त्याची तऱ्हा तर आणखीनच वेगळी. रवळ्या जवळ्या करून मी मार्कंड्याच्या दिशेने निघालो. खिंडीकडे पोहोचलो तसं थोडी कणकण जाणवू लागली आणि घरी जायचा निर्णय घेतला. त्या ट्रेक नंतर कॅमेरामन राजेश आणि मी दोघेही मलेरियाने आजारी पडलो आणि त्या वर्षीचा हिरवागार पावसाळा निघून गेला. कॅमेरा घेऊन ठेवलाय, पण त्याचा हवा तसा वापर करता येत नाहीये किंवा कोणता कॅमेरा घ्यावा हेही समजत नाहीये का? बदलत्या टेक्नॉलॉजीप्रमाणे बरेच कॅमेरे सध्या उपलब्ध आहेत. गोप्रो सारखा अगदी लहान कॅमेरा कुठेही लावून भन्नाट शॉट्स घेता येतात. पाण्याखालचं शूटिंग, कॅमेरा सायकलला माउंट करून, सेल्फी स्टिकला अडकवून किंवा एखादा स्लो मोशन शॉट, अशा अनेक गोष्टी आपण एक्सप्लोअर करू शकतो. ट्रॅव्हल फोटोग्राफीमध्ये DSLR कॅमेरा आणि गोप्रोचा बेस्ट यूज कसा करता येईल याबद्दल मी सांगणार आहे. कॉम्पोजिशन, कॅमेरा सेटिंग्स, स्टुडिओ लाइटिंग अगदी सोप्या पद्धतीने समजून घेऊया. नमस्कार, मी स्वप्नील पवार. गेली 12 वर्ष फोटोग्राफी शिकवतोय आणि आता माझे सगळे कोर्स मराठीतून डिजिटल स्वरूपात ऑनलाईन सुरू करतोय. नक्की सहभागी व्हा.